मित्रमैत्रिणींनो, बरेचदा आपण घरी मुळा आणतो आणि त्यासोबत पानेसुद्धा आणतो, पण या मुळ्याच्या पानांचं काय करायचं हे आपल्याला कळत नाही आणि बरेचदा आपण ती तोडून डस्टबिनमध्ये फेकून देतो। पण तुम्हाला माहीत आहे का, याचं जे झुणकं आहे ते चवीला अप्रतिम बनतं, खूप झणझणीत आणि चटपटीत असं झुणकं बनतं। चला तर मग आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे मुळ्याच्या पानाचं झुणकं। यासाठी मी मुळ्याच्या पानं तोडून घेतलेले आहे। याला आता छान बारीक असं कट करून घेणार आहोत। मुळ्याची पाने ही विटॅमिन्सनी भरपूर असतात, त्यामुळे ही खाणे आरोग्यासाठी खूप उत्तम असतात। ही मी छान बारीक चॉप करून धुवून घेतलेली होती। यासाठी मी कांदा चॉप करून घेतलेला आहे, बेसन आहे आणि आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे। कढईमध्ये मी 3 ते 4 चमचे तेल घालून घेणार आहे। अर्थातच झुणका आहे त्यामुळे तेल थोडं जास्त घालायचं। यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घ्यायची, 1 चमचा जिरे घालून घ्यायचं। त्यानंतर चॉप केलेला ऑनियन घालायचा, कांदा जास्त घातला तरीही चालेल। त्यानंतर आलं लसूणची पेस्ट यामध्ये मी घालून घेणार आहे आणि याला छान परतून घ्यायचं। झुणक्यामध्ये जेवढा जास्त तुम्ही कांदा घालाल तेवढी जास्त चव याला खूप छान येते। त्यानंतर थोडे आपण ओवा घालणार आहोत, कारण मुळ्यामुळे गॅसेसचा प्रॉब्लेम होऊ शकतो। त्यानंतर थोडी कोथिंबीर घालायची। त्यानंतर 1/2 चमचा मी चिली पावडर घालणार आहे, 1/2 स्पून आपण टर्मरिक म्हणजे हळद घालणार आहोत। याला पण छान परतून घेतलेलं आहे। मसाले हे लो फ्लेमवरच भाजायचे, हाय फ्लेमला करपतात। त्यानंतर थोडं धनेपूड यामध्ये घालून घ्यायचं, याला सुद्धा छान परतून घ्यायचं। अशा पद्धतीने यामध्ये आपण चॉप केलेले आपले जे मुळ्याची पानं आहे हे सुद्धा घालून घेणार आहोत। त्यानंतर याला सुद्धा परतून घ्यायचं। त्यानंतर यामध्ये थोडं मीठ घालून घ्यायचं। मीठ घातल्यामुळे पाने लवकर सॉफ्ट होतात आणि छान शिजून सुद्धा येतात। बघू शकता छान मऊ झालेली आहे। दांड्या शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला याला झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटं छान वाफ काढून घ्यावं लागेल। त्यासाठी मी 10 ते 15 मिनिट याला छान शिजवून घेणार आहे, जेणेकरून याच्या ज्या दांड्या आहेत त्या दांड्या छान मऊ झाल्या पाहिजे, शिजल्या पाहिजे। त्यानंतर यामध्ये बेसन घालणार आहोत। हळूहळू थोडं थोडं करून बेसन घालायचं, खूप कोरडं किंवा खूप असं चिकट बेसन व्हायला नको, त्यासाठी मी थोडं थोडं करून घालणार आहे। असं करून आपल्याला जवळपास 1 वाटी बेसन इथे लागणार आहे आणि झुणकं जे आहे ते मोकळं होईल अशा पद्धतीने यात बेसन घालत जायचं आणि याला छान मिक्स करून घ्यायचं। आता याला सुद्धा झाकण ठेवून दणदणीत अशी एक वाफ आपल्याला काढून घ्यायची आहे। 10 ते 15 मिनिट मी शिजवलं होतं। मध्ये मध्ये मी याला परतून घेतलेलं होतं, कारण खालून थोडं लागू शकतं। गरमागरम झणझणीत असं मुळ्याच्या पानाचं झुणकं इथे बनवून तयार झालेलं आहे। तुम्ही जे नेहमीचं झुणकं खाता त्यापेक्षा काहीतरी वेगळी टेस्ट तुम्हाला नक्कीच इथे चाखायला मिळेल। मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। भेटूया एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये। तेव्हापर्यंत बघत राहा शुभांगीज किचन मराठी।